स्टार्ट। देखो अभी क्या आएगा, ये है एक्सरसाइज नंबर 3.2 आणि 3.2 मध्ये आपण आहेत क्वेश्चन नंबर सेकंड वरती. ओके, तर बघा आता बच्चा काय सांगितलंय, काय त्यांनी एकदम सिंपलशी गोष्ट ती सगळ्यात पहिले समजून घ्या. आता मागच्या पार्टमध्ये आपण काय केलं तर आपण असं कार्टेशियन कोऑर्डिनेट ऑब्टेन केलेले होते फ्रॉम पोलार कोऑर्डिनेट. ओके, आता पोलार दिलेले आहेत आणि कार्टेशियन दिलेले आहेत आणि पोलारला ऑब्टेन करायला सांगितलंय. अच्छा, कळलं प्रत्येकाला? म्हणजे एक्स अँड वाय दिलेला आहे, तुम्हाला आर कॉमा थीटा फाइंड आउट करायचंय. समजा की नाही? ओके, बघा आता काय सांगितलं मला, फाइंड दी पोलार कोऑर्डिनेट ऑफ द पॉइंट हुज कार्टेशियन कोऑर्डिनेट्स आर. ओके, सगळ्यात पहिले कार्टेशियन कोऑर्डिनेट दिलेले आहे. ते कार्टेशियन कोऑर्डिनेट बघा काय सांगितलं मला, कार्टेशियन कोऑर्डिनेट इज √2, √2 हे दिलेलं आहे. बाप रे बाप, √2, √2 तुम्हाला दिलेलं आहे. तुम्हाला काय सांगितलंय, पोलार कोऑर्डिनेट फाइंड आउट करा, म्हणजे आर आणि थीटाच्या व्हॅल्यूज फाइंड आउट करा. आर कॉमा थीटा इज इक्वल टू क्वेश्चन मार्क. काय सांगितलं सर त्यांनी मला? त्यांनी सांगितलं आर कॉमा थीटा इज इक्वल टू व्हाट? आर कॉमा थीटा इज इक्वल टू क्वेश्चन मार्क. कैसे करेंगे? हम सिंपल बोलते हैं सर, हमको तो फॉर्मूला का लिस्ट ही पता है, का पता है, तो हम सिंपल बोलते हैं. वी नो ऑल द फॉर्म्युलेज ना सर. काय फॉर्म्युले तर आपण सिंपल सांगतो, आर इज इक्वल टू काय, सॉरी एक्स इज इक्वल टू काय, एक्स इज इक्वल टू आर कॉस थीटा. हा एक फॉर्म्युला होता, करेक्ट आहे. दुसरा कोणता फॉर्म्युला होता? दुसरा फॉर्म्युला होता वाय इज इक्वल टू व्हॉट? वाय इज इक्वल टू आर साइन थीटा. हा एक फॉर्म्युला होता, करेक्ट आहे. मग आता बघा तुमच्याकडे एक्स इज इक्वल टू आर कॉस थीटा आहे, वाय इज इक्वल टू व्हॉट? आर साइन थीटा. असे दोन फॉर्म्युलेज झालेले आहेत. मग जर हे दोन फॉर्म्युलेज आहेत तर दोन फॉर्म्युला मला युटिलाइज करायचं. बघा काय, एक्स ची व्हॅल्यू किती? एक्स ची व्हॅल्यू तर आपण सिंपल सांगितले सर, याच्यामध्ये ना एक्स ची व्हॅल्यू √2 आहे. मग पुट √2 इज इक्वल टू व्हॉट? आर इंटू काय आलं बेटा माझ्याकडे? कॉस ऑफ थीटा. वाय ची व्हॅल्यू किती आहे? वाय ची व्हॅल्यू पण माझ्याकडे √2 इज इक्वल टू व्हॉट? आर इंटू काय सांगितलं बेटा मी? साइन थीटा सांगितलं. ओके, मग आता बघा पुढे काय करतो आपण सर, माझ्याकडे ना हे दोन इक्वेशन झाले. मी सांगितलं पॉईंट नंबर 1, हे सांगितलं मी पॉईंट नंबर 2. आले दोन इक्वेशन. मग आता या दोन इक्वेशनचं आपल्याला काय करायचं बघा. आता मी दोन्ही इक्वेशनचा स्क्वेअर करतो. म्हणजे काय केलं मी, इक्वेशन नंबर 1चा स्क्वेअर प्लस मी केला इक्वेशन नंबर व्हॉट? सेकंडचा स्क्वेअर. दोन्ही इक्वेशनचा स्क्वेअर करा आणि ऍड करा. मग आता आपण सिंपल सांगू, याचा मी स्क्वेअर केला, √2 चा स्क्वेअर इज सिम्पली 2 प्लस याच्या पण LHS साइडचा स्क्वेअर करू, √2 चा स्क्वेअर इज 2 इज इक्वल टू तुमच्याकडे इथे काय बनणार आहे? आर कॉस थीटा. त्याचा स्क्वेअर म्हणजे आपल्याकडे बनणार आहे आर स्क्वेअर कॉस स्क्वेअर थीटा प्लस काय बेटा? आर स्क्वेअर साइन स्क्वेअर थीटा. आला इथपर्यंत? याच्यामध्ये काय कॉमन निघणार आहे सर? बघा याच्यामध्ये आर स्क्वेअर कॉमन निघणार आहे. आर स्क्वेअर जर कॉमन निघालं तुम्हाला भेटणार आहे कॉस स्क्वेअर थीटा प्लस साइन स्क्वेअर थीटा इज इक्वल टू किती? इज इक्वल 2 + 2 इज इक्वल टू काय? भैया होतो 4. आला इथपर्यंत? मग आता बघा नेक्स्ट काय होतं सर, साइन स्क्वेअर थीटा प्लस कॉस स्क्वेअर थीटा इज इक्वल टू 1 ना. म्हणजे आपल्याकडे बनणार आहे 4 इज इक्वल टू व्हॉट? आर स्क्वेअर. तर देअरफॉर आर ची व्हॅल्यू बनणार आहे माझ्याकडे किती? आर इज इक्वल टू व्हॉट? 2. आल्यापर्यंत म्हणजे मला बघा आर ची व्हॅल्यू भेटून गेली. ओके, आता प्रश्न येतोय का आपल्याला थीटाची व्हॅल्यू फाइंड आउट करायची. थीटाची व्हॅल्यू कशी काय फाइंड आउट करणार? माय डिअर चॅम्पियन्स, थीटाची व्हॅल्यू कशी फाइंड आउट करणार बघा ना. माझ्याकडे इक्वेशन नंबर 1 आहे, इक्वेशन नंबर 2 आहे. जर मी इक्वेशन नंबर 2 ला जर मी डिवाइड केलं बच्चा इक्वेशन नंबर 1 ने, मला काय भेटेल बरं? याच्यामध्ये मला भेटणार आहे आर साइन थीटा डिवाइड बाय आर कॉस थीटा इज इक्वल टू कोण? √2 डिवाइडेड बाय व्हॉट सर? √2 कैंसल, आर कैंसल. You will get sin theta divided by cos theta, and we know यार sin theta divided by cos theta is equal to काय? is nothing but the tan theta. आला असा tan theta. So tan theta is equal to what? 1. मला सांगा tan theta is equal to 1. पण कधी 1 पॉसिबल आहे? ज्यावेळेस आपण सिंपल सांगू tan of 45 डिग्री असतील त्यावेळेस. 45 डिग्री म्हणजे किती? आपण सिंपल सांगितलं tan तुमच्याकडे ॲज इट इज tan theta म्हणजे tan 45 डिग्री म्हणजे π/4. दिलं मी π/4. आला इथपर्यंत? म्हणजे त्याच्यामध्ये आपल्याकडे जो अल्फा भेटतो तो अल्फा किती आला? अल्फा इज इक्वल टू व्हॉट? π/4 वाला अल्फा आला. म्हणजेच काय झालं माझ्याकडे थीटाची व्हॅल्यू किती झाली सर? थीटाची व्हॅल्यू जर पकडली त्यांनी, थीटा इज इक्वल टू आपण असं सांगू शकतो, थीटा इज इक्वल टू व्हॉट? n टाइम्स ऑफ पाय प्लस ऑर मायनस ऑफ व्हॉट? अल्फा ना. तो विच इज इक्वल टू n टाइम्स ऑफ पाय प्लस ऑर मायनस ऑफ व्हॉट? π/4. आले इथपर्यंत?
आता एक गोष्ट लक्षात घ्या बघा, याच्यामध्ये काय तुमच्याकडे इथे पण पॉझिटिव्ह आहे, हा नंबर पण पॉझिटिव्ह आहे. मला सांगा, जर तुमच्याकडे कार्टेशियन कोऑर्डिनेट, रेक्टँग्युलर कोऑर्डिनेट, त्याच्यामधला एक्स कंपोनंट पण पॉझिटिव्ह, वाय कंपोनंट पण पॉझिटिव्ह, याचा अर्थ ती जी संख्या येते किंवा जो तो नंबर येतो, तो नंबर लाय करतो इन दी फर्स्ट क्वाड्रंट. एम आय करेक्ट? जर तुमच्याकडे दोन्ही पण क्वाड्रंट पॉझिटिव्ह असतील तर त्याच्यामध्ये दोन्ही पण क्वाड्रंट पॉझिटिव्ह असल्यावरती हे कुठे लाय करतं सर? इट लाय इन दी फर्स्ट क्वाड्रंट. हा फर्स्ट क्वाड्रंट मध्ये लाय करतो. मी सिंपल सांगितलं, हा कुठे लाय करणार सर? देअरफॉर इट लाय इन दी फर्स्ट क्वाड्रंट. तर फर्स्ट क्वाड्रंट साठी आर कॉमा थीटा जर मी कॅल्क्युलेट केला तर आर ची व्हॅल्यू किती येते सर? आर इज इक्वल टू व्हॉट? 2 आहे. सो आय विल राईट 2. and theta is equal to what? Theta is equal to, it is simply as pi by 4. डन. एकदम फॅन्टास्टिक, एकदम क्लिअर. ओके, तो याच्यामध्ये काय केलंय मी? सिंपल कन्वर्ट केलंय सर तुमच्याकडचे रेक्टँगल इंटू पोलार कोऑर्डिनेट और कार्टेशियन इंटू पोलार. ओके, जाऊयात बघा आता. एकदा पहिला कॉपी करून घ्या, नंतर आपण जाऊयात लगेच नेक्स्ट क्वेश्चन वरती जाऊयात. बघा आता नेक्स्ट क्वेश्चन काय माझ्याकडे. सेकंड क्वेश्चनची गोष्ट करते बच्चा मी. सेकंड क्वेश्चन. ओके, बघा आता सेकंड क्वेश्चन काय याच्यामध्ये. सेकंड क्वेश्चन येस. त्यांनी बघा काय सांगितले सेकंड क्वेश्चन मध्ये. लेट्स से यू हॅव एक्स कॉमा वाय ॲज 0 कॉमा हाफ. त्यांनी काय सांगितलं? एक्स कॉमा वाय तुमच्याकडे दिलेला आहे अँड एक्स कॉमा वाय इज इक्वल टू व्हॉट? 0 कॉमा त्यांनी काय सांगितलं बेटा? हाफ सांगितलेलं आहे. ओके, एक्स कॉमा वाय इज इक्वल टू व्हॉट? एक्स कॉमा वाय इज इक्वल टू 0 कॉमा हाफ त्यांनी सांगितलेलं आहे. ओके, आता इथपर्यंत आलं. एक्स कॉमा वाय इज इक्वल टू व्हॉट? 0 कॉमा हाफ मध्ये. बघा आता काय करणार आणि कसं करणार एक्झॅक्टली. सर सिंपलशी गोष्ट, मी सोल्युशन लिहिलं. सोल्युशन मध्ये बघा मी काय करतो. सोल्युशन तर लिहिलं मी असं. सोल्युशन मध्ये एक्स कॉमा वाय इज इक्वल टू काय त्यांनी सांगितलं? एक्स कॉमा वाय इज इक्वल टू 0 कॉमा हाफ त्यांनी सांगितलेलं आहे. ओके, मग आता बघा काय करणार आहे मी याच्यामध्ये सगळ्यात पहिली गोष्ट, आपल्याकडे एक्स इज इक्वल टू काय येतं? एक्स इज इक्वल टू आर इंटू कॉस थिटा हा एक फॉर्म्युला. वाय इज इक्वल टू कोण? आर इंटू साइन थिटा हा एक फॉर्म्युला. मग याच्यामध्ये मी सिंपल सांगतो. एक्स ची व्हॅल्यू किती आली सर? एक्स ची व्हॅल्यू माझ्याकडे 0 आहे. तो 0 इज इक्वल टू व्हॉट? आर इंटू हे निघालं माझ्याकडे कॉस ऑफ 30. आलं इथपर्यंत? याला सांगितलं मी इक्वेशन नंबर 1. सिमिलरली जर मी इक्वेशन नंबर 2 पकडला, वायची व्हॅल्यू किती? वायची व्हॅल्यू माझ्याकडे हाफ येते. तो हाफ इज इक्वल टू कोण? आर इंटू व्हॉट? साइन थिटा मी सांगितलं इक्वेशन नंबर 2. सो वी हॅव 2 इक्वेशन्स. त्या 2 इक्वेशन जर मी सॉल्व्ह करायला गेलो तर मला काय भेटणार आहे? सो आय विल गेट स्क्वेअरिंग बोथ द साइड केलं जर मी, दॅट इज इक्वेशन नंबर 1 त्याचा स्क्वेअर प्लस इक्वेशन नंबर 2 त्याचा स्क्वेअर जर मी केला तर मला काय भेटतं? 0चा स्क्वेअर प्लस किती भेटतं मला? 0चा स्क्वेअर प्लस मला भेटतं बेटा हाफचा स्क्वेअर इज इक्वल टू किती? इज इक्वल टू आर स्क्वेअर कॉस स्क्वेअर थीटा प्लस आर स्क्वेअर साइन स्क्वेअर थीटा. आला इथपर्यंत? ओके, आता बघा पुढे काय सांगतो आपण. 0चा स्क्वेअर इज 0, हाफचा स्क्वेअर किती येतं? 1/4 येतं इज इक्वल टू, याच्यामध्ये आपण सांगू शकतो आर स्क्वेअरला मी कॉमन काढलं तर तुम्हाला भेटून जातं बेटा कॉस स्क्वेअर थीटा प्लस किती तर माझ्याकडे साइन स्क्वेअर थीटा. आलं असं? झालं इथपर्यंत? मग आता गंमत बघा काय येते. साइन स्क्वेअर थीटा प्लस कॉस स्क्वेअर थीटा इज इक्वल टू 1 ना. म्हणजेच मला आर ची व्हॅल्यू काय भेटली? आर इज इक्वल टू हाफ. खतम. मग आर ची व्हॅल्यू किती भेटली मला सर? आर ची व्हॅल्यू मला भेटली हाफ. ओके, आता बघा आर ची व्हॅल्यू काढली. नेक्स्ट इज आपल्याला काय आता सर? नेक्स्ट आपल्याला थीटाची व्हॅल्यू फाइंड आउट करायची. मी काय करणार? इक्वेशन नंबर 2 डिवाइडेड बाय करणार आहे मी याच्यामध्ये इक्वेशन नंबर 1. दोन्ही इक्वेशनला काय करायचं? डिवाइड करा. जर मी इक्वेशन नंबर 2 डिवाइड बाय इक्वेशन नंबर 1 केलं तर मला काय भेटणार याच्यामध्ये? आपण सिंपल सांगू हाफ डिवाइड बाय 0 इज इक्वल टू कोण? आर साइन थीटा डिवाइड बाय व्हॉट? हे तर माझ्याकडे आर इंटू व्हॉट? कॉस ऑफ थीटा. आर कॅन्सल. एनिथिंग डिवाइड बाय 0 इज ऑलवेज इन्फिनिटी. काय आता सर? ऑलवेज इन्फिनिटी. म्हणजे आपण इथे लिहिलंय इन्फिनिटी इज इक्वल टू साइन बाय कॉस इज टॅन. मला एक गोष्ट सांगा, टॅन थीटा इज इक्वल टू इन्फिनिटी, तर अशी कोणती व्हॅल्यू आहे ज्याच्यासाठी तुम्हाला इन्फिनिटी येऊ शकतो? तर आपण सिंपल सांगतो टॅन ऑफ 90 डिग्री म्हणजे π/2. टॅन π/2 ची व्हॅल्यू नेहमी तुमच्याकडे नॉट डिफाईन येते, कारण की त्याला आपण सिंपल सांगतो साइनची व्हॅल्यू 1, कॉसची व्हॅल्यू 0, तर आपण 1/0 इज इन्फिनिटी. ओके, मग आपल्याकडे बघा सिंपल जो थीटा आहे, थीटा इज इक्वल टू काय? थीटा इज इक्वल टू n टाइम्स ऑफ पाय प्लस ऑर मायनस ऑफ व्हॉट? अल्फा. सो देअरफॉर आपल्याकडे अल्फा किती भेटतो? अल्फा इज इक्वल टू व्हॉट? π/2. अल्फाची व्हॅल्यू किती झाली आपल्याकडे? अल्फा इज इक्वल टू π/2 झाला आहे. ओके, म्हणजेच जर मी याच्यामध्ये अल्फाची व्हॅल्यू इज इक्वल टू π/2 जर पुट केली इक्वेशन्स मध्ये
तर मला याच्यामध्ये काय भेटतं बेटा, देअरफॉर अल्फाची व्हॅल्यू π/2 आहे, आरची व्हॅल्यू किती माझ्याकडे, आरची व्हॅल्यू माझ्याकडे हाफ आहे. तर मला जे पोलार कॉर्डिनेट भेटतात आर कॉमा वॉट थीटा, आर कॉमा थीटा, याच्यामध्ये आता बघा हे दोन्ही पण पॉझिटिव्ह आहेत आणि फर्स्ट क्वाड्रंटमध्ये गेला पाहिजे, म्हणजे वाय ॲक्सिस शुड बी पॉझिटिव्ह. तर आपल्याकडे आता हाफ कॉमा वॉट π/2 ही जरी माझ्याकडे व्हॅल्यू. डन डन डन, एकदम सोपा, एकदम मस्त क्वेश्चन. काय केलं सर याच्यामध्ये, फक्त आपण कन्वर्ट केलंय सर रेक्टँगल इंटू पोलार. ओके.